नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण मालवणी पद्धतीचे तांदळाचे घावणे कसे बनवायचे हे पाहणार आहोत। बऱ्याच वेळा घावणे बनवताना घावणे तव्याला चिकटतात व तुटतात। ते तुटू नये म्हणून काय करावे हे आपण पाहणार आहोत। म्हणून ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पाहत राहा। चला तर मग सुरू करूया आजची व्हिडिओ। घावणे करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 पेला तांदूळ। हे तांदूळ आपण रात्रभर स्वच्छ धुवून भिजत ठेवले होते। आता हे तांदूळ आपण मिक्सरला लावून व्यवस्थित वाटून घेणार आहोत। घावणे बनवताना बऱ्याच वेळा घावणे तव्याला चिकटतात आणि तुटतात, म्हणून आपण तांदूळ मिक्सरला लावतानाच त्यामध्ये 1 चमचा शिजवलेला भात घालणार आहोत आणि पुन्हा एकदा हे सगळे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत। वाटून झाल्यावर हे पीठ आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत। मीठ घालून झाल्यावर हे सगळे मिश्रण आपण व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहोत। आता आपण तव्याला व्यवस्थितरित्या तेल लावून घेणार आहोत। तवा नीट गरम झाल्यावर त्यावर अर्धा पेला मिश्रण हे आपण व्यवस्थितरित्या त्यावर पसरून घेणार आहोत। लक्षात घ्या की घावणे जेवढे पातळ आणि मऊ असतील तेवढेच ते खायला चविष्ट लागतात। आता तव्यावर झाकण ठेवून 3 मिनिटे ते शिजू द्यावेत। घावणे हे कडेने तव्याला चिकटतात, म्हणून अगदी हलक्या हाताने कडेने ते काढून मग घावणा परतणार आहोत। आपला घावणा रेडी आहे। त्याची वाफ निघून जाईपर्यंत आपण घावण्याला एका कपड्यावर ठेवणार आहोत, नाहीतर घावणे एकमेकांना चिकटतात। आता आपण चटणीसाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ। आपल्याला लागणार आहे अर्धा वाटी किसलेले खोबरे, थोडीशी कोथिंबीर, 2 मिरच्या, 4 लसणीच्या पाकळ्या, 2 टेबलस्पून भाजलेले उडदाची डाळ, 1 टीस्पून जिरे, थोडंसं आलं आणि चवीनुसार मीठ। सर्वप्रथम आपण भाजलेली उडदाची डाळ मिक्सरला लावून घेणार आहोत। आता आपण बाकीचे साहित्य पण मिक्सरला लावून घेणार आहोत। चटणी वाटताना पाणी आपण गरजेनुसार वापरायचे आहे। घावण्यासोबत पातळ चटणीपेक्षा जाड चटणी छान लागते, म्हणून आपण अगदी कमी प्रमाणात पाणी वापरले आहे। आता आपण वाटणाला मस्तपैकी तडका देणार आहोत। त्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडीशी मोहरी आणि कढीपत्ता। पॅन मध्ये थोडेसे तेल गरम होईपर्यंत वाट पाहू। आता गरम तेलामध्ये मोहरी आणि कढीपत्ता घालून त्यात वाटण व्यवस्थित परतून घेऊ।
आपले घावणे आणि चटणी रेडी आहे. तुम्ही पण हे पारंपरिक पद्धतीचे घावणे घरी नक्की करून पहा आणि आम्हाला कसे झाले ते कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.